नाशिक महानगरपालिका हद्दीमध्ये पावसाळ्यानंतर सध्या खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय तर अनेक सामाजिक संस्था संघटना यांच्या वतीनं वेळोवेळी निवेदनं देऊन मागणी करूनही आता नाशिक महानगरपालिकेला जाग येत नसल्याने आम आदमी पार्टीच्या वतीनं आता नाशिक पेट्रोड येथे भीक मांगो आंदोलन करण्यात आलंय. नाशिकमधील आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं यावेळी हातामध्ये बॅनर घेऊन हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजीही झालीय. स्टार 24 फास्ट न्यूज चे प्रतिनिधी शफीक काजी यांनी हा वृत्तांत जाणून घेतलाय. आपण जाऊया थेट पेट्रोड इथे. आज आपण नाशिकच्या पेट्रोड या ठिकाणी उभे आहोत. आपण बघू शकता इथं वाहनांची जी गर्दी झालेली आहे ही फक्त फक्त नाशिक शहरातली खड्ड्यामध्ये झालेली आहे. प्रश्नांचं दुर्लक्ष, महापालिकेचं दुर्लक्ष, सार्वजनिक बांधकामाचं दुर्लक्ष पूर्णपणे झालेलं आहे. रस्ता लक्षात खड्डे पडले आहे. जीव गेला महापालिका जबाबदार नाही, जीव गेला इन्शुरन्स जबाबदार नाही, जीव गेला कोणी जबाबदार नाही, जीव गेला परिषद प्रशासन जबाबदार नाही. याचा जबाबदार कोण असं आज या ठिकाणी आम आदमीचे जे आम आदमीचे आज या ठिकाणी आम आदमीकडून घ्या, आम आदमीकडून 500 रुपये घ्या. म्हणजे येत्या महापालिकेचे आता इलेक्शन लागलेले आहेत, सार्वत्रिक निवडणूक महापालिकेच्या होणार आहेत. त्या अनुषंगाने महापालिकेत नाशिक सर खड्डेमुक्त अभियान हे धोरण हा जे बॅनर हातात घेऊन आप आदमीच्या पार्टीचे कार्यकर्ते उभे आहेत. आपण बघू शकतो अक्षरशः वाहन चालकांना चालताना रस्त्यावरून कसरत करावं लागतंय. हा रस्ता खेड्यातला नाही, हा रस्ता खेड्यातला नाही, हा रस्ता आहे नाशिक शहरातील चांगल्या पॉश वस्तीतील पेट्रोलचा रस्ता आहे. आपण बघू शकता, आपण आपण कॅमेरा झूम करा, आपण बघू शकतो रस्ता अक्षरशः रेग लागलेले आहे. आगामी निवडणुकीत यांना यांचं स्थान दाखवून द्यायचं आहे असं ते म्हणणे. आप आदमी कसोशीने प्रत्येक वेळेस प्रयत्न करत असते चांगले रस्ते, चांगले दिवे, चांगल्या समस्या, ज्या समस्या आहेत त्या समस्येला वाचा पडणं काय आम आदमी पार्टी करत आलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की यावेळेस तुम्ही विकून चालू विकले जाऊ नका, 500 घेऊन तुम्ही जे मतं देतात ते मतं देऊ नका. रस्त्यांचा विकास करा, सर्वांगीण शहराचा सर्वांगीण विकास करा, झाडे लावा. आणि आता ही रस्त्याची दुरुस्ती करणार कोण, एखादा जीव गेला याला जबाबदार कोण, आपण थेट बोलूया. आपल्यासोबत आम आदमीचे पदाधिकारी आहेत. काय सर आपलं? नमस्कार, मी योगेश कापसे, नाशिक पूर्व विधानसभा अध्यक्ष तथा नाशिक समन्वय निवडणूक समिती. खरं तर स्मार्ट नाशिक आपण जे म्हणतो त्या स्मार्ट नाशिकचा मागच्या 2 हप्त्यापूर्वी नाशिक नगरपालिकेने असा बजेट आखलेला आहे का 7 कोटी रुपये खर्च करून आम्ही 9000 खड्डे बुजवलेले आहे. तर ते 7 कोटी रुपये यांनी या खड्ड्यात घातलेले आहे का असा सर्वसामान्य नाशिकरांचा प्रश्न आहे. आम आदमी पार्टी सातत्याने प्रश्न विचारते. आम्ही भीक मागून यांना त्यांना पैसे कमी असतील तर आम्ही भीक मागून आंदोलन करून नाशिक महानगरपालिकेला मनी ऑर्डर पाठवलेली आहे. परंतु सर्वसामान्य लोकांची यांना चिंता नाही आहे. सर्वसामान्य लोकांचा जो जीव आहे त्यांना यांची काही पर्वा नाही आहे. आम आदमी पार्टी सातत्याने ह्या मुजोर प्रशासनाचा आणि स्थानिक प्रशासनाचा यांचा निषेध करते. का तर गेल्याच 2 दिवसापूर्वी एक आमच्या माजिद भाई पठाण यांनी एक व्हिडिओ केलेला होता. एक कर्ता पुरुष जो 25 का 26 वर्षाचा होता हा खड्ड्यामुळे मृत पावलेला आहे, त्याची भरपाई कोण करणार आहे? नाशिक स्टार 24 करता शफीक काजी प्रतिनिधी नाशिक. नाशिक महानगरपालिकेमध्ये सध्या खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय तर या खड्ड्यांमुळे आता वाहन धारकांना मोठी कसरत करावी लागते तर छोटे मोठे अपघात हे आता नित्याचेच झाले. यामुळे वाहतूक कोंडीही होते तसेच सर्वसामान्य नागरिकांना या वाहतूक कोंडीचा तसेच या रस्त्यांमुळे मोठा त्रास सहन करावा लागतोय. याच अनुषंगाने आता नाशिकमधील आम आदमी पार्टीच्या वतीनं हे भीक मांगो आंदोलन करण्यात आलंय. आता तरी नाशिक महानगरपालिका प्रशासनाला जाग येणार का आणि नाशिकचे रस्ते हे खड्डेमुक्त होणार का यासाठी आता नाशिककरांचं लक्ष लागलंय. स्टार 24 फास्ट न्यूजसाठी शफीक काजी नाशिक. Star 24 Fast News.